घडविलेला ज्योतिबा क्रांतीवीर झाला. साहेब शब्दाकडे लक्ष असलं पाहिजे की तू घडवलेला ज्योतिबा क्रांतीवीर झाला, तू शिकवलेला सावरकर स्वातंत्र्यवीर झाला. जो माहीत नव्हता लोकाला तो लोकमान्य झाला. जो माहीत नव्हता लोकांना तो लोकमान्य झाला. मग इतिहासालाही प्रश्न पडला असेल की मग लहुजी वस्ताद कसा वंचित राहिला. आणि म्हणून बांधवांनो, तुम्ही हे गीत ऐकलेलं नसाल. अतिशय पोट तिडकीने हे गीत लिहिलेलं आहे. लहान लेकरांनो थोडस शांत बसायचं. केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग. केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग. असा होता तो क्रांतीचा वाघ. वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग. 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 केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग. केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग. असा होता तो क्रांतीचा वाघ. वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग. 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 लहुजी साळवे यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 ला झालेला आहे. पुरंदरच्या पायथ्याशी पेठ या गावामध्ये. बांधवांनो लक्षात असलं पाहिजे, जो इतिहास वाचत नाही तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून आपल्या जातीचा इतिहास आपल्याला गौरवशाली इतिहास आहे, आपण तो वाचला पाहिजे. म्हणून घोर प्रतिज्ञा केली ह्या मोठी, जगणार मरणार देशासाठी. जगणार मरणार देशासाठी. जगणार मरणार देशासाठी. लहुजीचा वय 18 वर्ष होता. बापाच्या माड्यावर रक्ताचा टिळा लिहिलेला होता लहुजींनी. आणि सांगितलं, आबा तुम्ही मेला तरी चालेल, या इंग्रजाला सोळकी पळ करून या देशातून हाकलून लावल्याशिवाय मी लग्न करणार नाही. ही लहुजीने घेतलेली शपथ आहे. म्हणून घोर प्रतिज्ञा केली या मोठी, जगणार मरणार देशासाठी. जगणार मरणार देशासाठी. जगणार मरणार देशासाठी. आमच्या पोटे काय आमचे पोटे काय करतात? लहुजीने शपथ घेतली, जगल तर देशासाठी आणि मरल तर काच्यासाठी. जगल तर देशासाठी आणि मरल तर देशासाठी. जोपर्यंत या देशातून इंग्रजाला पळवणार नाही तोपर्यंत मी लग्नच करणार नाही.
आमचे पोटे म्हणतात जगल तर देशीसाठी आणि मरल तर बोटीसाठी. कसं आंबूज निभा ह्या डांडाळणी येतात याला काही सुलकत नाही बरं का. हे दाजूक मसाले आंबूज आहे डांडाळणी कशा ह्या डांडाळणी आहेत 2-3 जण डांडाळच आहेत 1-2 फक्त आंबूज आहेत मला सोडून बरं काय. आमचे पोटे काय करतात जगल तर देशीसाठी आणि मरण तर बोटीसाठी. परंतु बांधवानो ही काळाची रात्र आहे तुम्हाला जागे राहावं लागणार आहे. म्हणून घोर प्रतिज्ञा केली हो मोठी जगणार मरणार देशासाठी. जगणार मरणार देशासाठी जगणार मरणार देशासाठी. तीन दुबळ्यांच्या हितासाठी तीन दुबळ्यांच्या हितासाठी राही दुर्बलाच्या पाठी. ही दुर्बलाच्या पाठी राही दुर्बलाच्या पाठी. झुंज काळाशी देऊन झुंज काळाशी देऊन फेडी देशाचे हेरून झुंज काळाशी देऊन फेडी देशाचे हेरून होती डोळ्यात एकच आग. डोळ्यात आग काय होती जोपर्यंत या इंग्रजाला देशातून पळवणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. होती डोळ्यात एकच आग. वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग. फेडीला देशाचा पांग. वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग. वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग. असा होता तो बापाचा बाप असा होता तो बापाचा बाप. कसा होता बापाचा बाप असा होता तो बापाचा बाप. नाही वैरी केला त्यानं बाप. नाही वैरी केला त्याने बापा नाही वैरी केला त्याने बापा. असा होता तो बापाचा बाप असा होता तो बापाचा बाप. नाही वैरी केला त्याने माप. नाही वैरी केला त्याने माप. नाही वैरी केला त्याने माप. इंग्रजाला सुटे थरकाप इंग्रजाला सुटे थरकाप. साधे तलवार त्याची आडमाप. चाले तलवार त्याची आडमाप. चाले तलवार त्याची आडमाप. लवजी साळवेची तलवार कशी चालत होती इंग्रजाच्या विरोध. असा होता तो बापाचा बाप. नाही वैरी केला त्याने माप. नाही वैरी केला त्याने माप. नाही वैरी केला त्याने माप. इंग्रजाला सुटे थरकाप इंग्रजाला सुटे थरकाप. साली तलवार त्याची आडमाप. चाले तलवार त्याची आडमाप. चाले तलवार त्याची आडमाप. हाती घेऊन तलवार करी वारवर वार. हाती घेऊन तलवार करी वारवर वार. हाती घेऊन तलवार करी वारवर वार. नाही हटणार कधी माग. वीर लहुजीन अर फेडीला देशाचा पांग. वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग. वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग. वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग.
होतं ते इंग्रज कुत्र कसं होतं इंग्रज कुत्र आपल्या देशामध्ये फक्त 150 इंग्रज आले 150 इंग्रज आले आणि 150 वर्ष राज्य केलं आपल्याला गुलाम केलं म्हणून असं होतं ते इंग्रज कुत्र असं होतं ते इंग्रज कुत्र या देशाचे चालवी सूत्र या देशाचे चालवले सूत्र या देशाचे चालवले सूत्र कसं बारशे साहेब असं होतं ते इंग्रज कुत्र असं होतं ते इंग्रज कुत्र या देशाचे चालवी सूत्र या देशाचे चालवे सूत्र या देशाचे चालवे सूत्र या समाजाच्या कामी या समाजाच्या कामी यावी तुझी जिंदगानी या समाजाच्या कामी यावी तुझी जिंदगानी साऱ्या समाजा सोनटके सांग रात्रीच्या 3:30 हे गीत स्वतः लिहिलेले म्हणून साऱ्या समाजा सोनटके सांग वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग वीर लहुजीन फेडीला देशाचा पांग वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग वीर लहुजीना फेडीला देशाचा पांग क्या बात है केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग केला जीवनाचा त्याग नाही हटला तो माग असा होता तो क्रांतीचा भाग वीर लहुजीन फेडीला देशाचा भाग